all over the country. things are likely to be things are likely to be pretty much the same in this respect, one would think. एखाद्याला असं वाटू शकतं की पूर्ण देशातच अशी परिस्थिती असेल की एकटा उशिरा उठतो आणि एकटा लवकर उठतो. If the man of the house, any house, decides to take a day off from work, he would probably find his son emerging from his room at about 10 a.m. and that too in a rubbing eyes mode. म्हणजे एखाद्या घरातला जो माणूस आहे करता धरता त्यांनी जर सुट्टी घेतली, म्हणजे तो ते गाडीवर त्याला सोडत असतील, काहीतरी त्याला हेल्प करत असतील, तर त्यांनी जर बाहेर निघाले तर ह्याला उशीर होतं. ते पण असं डोळे चोळत तो 10 वाजताच्या सुमारास निघतो बाहेर. After fooling around for a while, the lad would probably dash off to college in a rush, whilst simultaneously zipping up his jeans and sending text messages on his phone. म्हणजे इकडं तिकडं करत काहीतरी करून घरातून निघत असतानाच काहीतरी आता वा इथली रिक्षा पकड तिथली रिक्षा पकड असं करत तो आपल्या पॅन्टची चेन लावत किंवा मोबाईलमध्ये कोणाला तरी मेसेज पाठवत तो निघालेला दिसत असेल. हिज फादर वूड अनडाउटेडली बी लेफ्ट शेकिंग हिज हेड अँड burying himself deeper into his न्यूजपेपर. म्हणजे ह्या पालकांना, म्हणजे त्याच्या पालकांना काही डाऊटच नाही की बाबा हे असं बादच झालं आपलं पोरगं, असं फिक्स धरतात त्याला. आणि आपलं जे डोकं आहे ते न्यूजपेपरमध्ये आणखी खूप असतात. सम लकी फॅमिलीज हॅव कम टू अ परफेक्ट अंडरस्टँडिंग दो. म्हणजे यातले काही परिवार आहेत जे खूप हुशार आहेत, त्यांनी बरोबर समजून घेतात. My sister, a teacher, and her husband, a doctor, wake up at 4 a.m. each day in order to be done with their daily chores and to spend quality time together before the frantic schedule begins. म्हणजे जे सकाळचं जे आपल्याला जे कामं आहेत, आपले रेग्युलर कामं आहेत किंवा जे घाईचं जे शेड्यूल आहे आपलं, ते सुरू होण्याआधी म्हणजे 4 वाजता ही लोकं उठतात आणि आपलं जे क्वालिटी टाईम असतो तो 4 ते 6च्या दरम्यान 6पर्यंत सगळी कामं संपतात आणि नंतरनं एक आपला वेळ व्यतीत करतात. वर्ड हॅज इव्हिडेंटली गॉटन अराउंड अबाउट देअर वेज. म्हणजे त्यांना आता ही पद्धत आहे ही त्यांना भरपूर जणांना कळाली, म्हणजे आसपासच्या लोकांना. इट इज लर्न दॅट द गार्बेज मॅन टर्न्स अप ॲट देअर हाऊस एव्हरी डे ॲट 5 in the morning. म्हणजे ही लोक उठून सकाळी काम करतात हे त्यांना कळालं आहे. त्यामुळंच की काय त्यांचा कचरेवाला बरोबर 5 वाजता सकाळी कचरा घ्यायला येतो. अँड वेन द गुड डॉक्टर हॅड टू अंडरगो a small surgery himself, his operation was actually listed for 5:30 a.m. an unheard of hour for such an intricate activity. म्हणजे एवढं अवघड इंट्रिकेट म्हणजे गुंतागुंतीची गोष्ट होती ही. तर ह्या डॉक्टरची सर्जरी करायची होती, तर त्यांनी सकाळचं 5:30चं टायमिंग दिलं होतं. आता त्याच्यामुळे त्याचा विचार काय होता की बाबा ते पुढच्या लाईनमध्ये सांगितलेलं आहे की ह्या डॉक्टरची जेव्हा छोटीशी सर्जरी म्हणजे छोटंसं ऑपरेशन होणार होतं आणि गुंतागुंतीचं होतं, ते सकाळी 5:30 वाजता ठरवलेलं होतं. जे असं ह्या गोष्टींसाठी कधी सकाळी 5:30 वाजता ऑपरेशन आहे असं कधी आपण ऐकलेलं नसतं. वन ओनली होप्स दॅट द ऑपरेटिंग टीम हॅड गॉन टू बेड नाईस अँड अर्ली द प्रिव्हियस नाईट. म्हणजे याचा अर्थ एकच होता की 5:30ला उठून केलेलं काम चांगलं असतं, त्या हिशोबाने म्हणजे त्याची पूर्ण झोप झालेली असणार आणि ते ऑपरेशन व्यवस्थित होईल अशा दृष्टिकोनातून त्यांनी ते ऑपरेशन 5:30ला ठेवलेलं होतं, सकाळचे 5:30. वन थिंग फॉर शुअर, 5 o'clock in the evening is probably the one time of day when one can hope to invite such contrasting creatures together for a celebration. म्हणजे समजा तुम्हाला काहीतरी एक सोहळा ठेवायचा आहे,
आणि त्या दोघांना पण इन्व्हाइट करायचं आहे, तर तुम्हाला संध्याकाळच्या 5च टायमिंग द्यावं लागणार. कारण हे एकच वेळ अशी आहे जिथे 2 वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, म्हणजे एक सकाळी उठणारा प्राणी आणि एक दुपारी उठणारा प्राणी, हे 2 प्राणी 5 वाजता तुम्हाला भेटू शकतील. तुम्ही थोडा उशीर केलात तर तुम्हाला लवकर उठणारे लोक मिळणार नाहीत. थोडा आधी घेतलात तर उशिरा उठणारे लोक मिळणार आहेत. दोघं मिळायचं असेल तर 5 वाजताचं टायमिंग कॉमन आहे. ॲट एनी अदर अवर वन टाईप ऑर द अदर वूड प्रोबेबली बी फाउंड यॉनिंग अवे टू ग्लोरी. तेच म्हटलं मी की जर तुम्ही जरी मागं पुढं केलं तर एकटा तुम्हाला कोणीतरी भेटणार नाही यातून. थँक्यू.